फुटीचे प्रकरण आढळल्यास त्या शाळेची मान्यता काढून घेतली जाईल असा इशारा शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी विधान परिषदेत बोलताना दिला. अहमदनगर जिल्ह्यातील त्या शाळेतील गणिताचा पेपर फुटीचे प्रकरण समोर आले, त्या शाळेची मान्यता काढून घेण्यात आली आहे. यापुढे ज्या शाळेत पेपर फुटीचे प्रकरण समोर येईल त्या शाळेची मान्यता काढून घेण्यात येईल. तसेच एखाद्या शाळेत कॉपीचे प्रकरण आढळल्यास त्या शाळांना यापुढे परीक्षा केंद्र दिले जाणार नाही असे गायकवाड यांनी सांगितले. विद्यार्थी परीक्षा केंद्रावर एक तास अगोदर पोहोचावे. सकाळी 10:30 चा पेपर असल्यास 9:30 तर दुपारी 3:00 पेपर असल्यास 2:00 पोहोचावे. परीक्षेला उशिरा आलेल्या विद्यार्थ्यांची पूर्ण तपासणी करून परीक्षा केंद्रात सोडले जाणार आहे असे त्यांनी सांगितले. आणि पालक आहेत, आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये कुठेतरी एक संभ्रमाचं वातावरण निर्माण होण्याचा प्रयत्न होत आहे. मला आठवते 2 दिवसापूर्वी सन्मान्य सदस्य निरंजन डावखरे साहेबांनी सुद्धा हा प्रश्न मांडला होता. त्यांनी जो आज महत्वाचा प्रश्न केलेला आहे, कारण काल जे आहे 15 मार्च 2022 रोजी 10वीची परीक्षा होती, मराठीचा परीक्षा होती सन्माननीय सभापती महोदय, आणि तिथे महाराष्ट्र टाइम्सचे मला वाटतं कोणीतरी वृत्तपत्राचे जे आहेत ते पत्रकार ज्या ठिकाणी गेले, आणि त्या ठिकाणी जी संस्था आहे जयभद्र बहुउद्देशीय शिक्षण संस्था गिरणेर तांडा संचालित लक्ष्मीबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय नीलज गावकर तालुका पैठण जिल्हा औरंगाबाद. सभापती, यावेळी काय झालं, कोरोनाची परिस्थिती असल्यामुळे आपण प्रत्येक शाळेला हे एक्झामिनेशन सेंटर केलं आणि त्यामुळे या शाळेला सुद्धा आपण दिल्या. ज्यावेळेला ते पत्रकार तिथे गेले तेव्हा त्यांनी तिथे पाहिलं की काही शिक्षक मंडळी आणि त्या ठिकाणी कॉपी करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू होतं. मला आपल्या माध्यमातून या सभागृहाला सांगायचंय की त्या शाळेची मान्यता रद्द करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि अशा पुढे अशा शाळा जर काही प्रकार होत असतील तर त्यांना भविष्यामध्ये मान्यता रद्द करणार, त्यांना कधीही 10वीचं दिलं गेलं नाही, त्या संदर्भामध्ये 10वीचं पुढचं परीक्षा देता येणार नाही, या संदर्भातला निर्णय आम्ही घेतलेला आहे.